आपण सांडगे बनवणार आहोत। सांडग्यांसाठी मी इथे 3 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत। अर्धा कप मूग डाळ, अर्धा कप चणा डाळ आणि अर्धा कप मटकीची डाळ घेतलेली आहे। तर ह्या आपण चांगल्या साफ करून घेतलेल्या आहेत, म्हणजे वेचून घेतलेल्या आहेत आपण ह्या तिन्ही प्रकारच्या डाळी। तर ह्या आपण आधी स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया। डाळी धुवून झाल्या आहेत तर त्या आता आपण मिक्स करायला घेऊया। या डाळी चांगल्या मिक्स करून घेणार आहोत आपण। आपण यात आता स्वच्छ पाणी घालून भिजत घालणार आहोत। पाणी जरा जास्तच घालायचंय। या डाळी आपण रात्रभर भिजत ठेवणार आहोत, म्हणजे साधारण 8 ते 9 तास तरी या डाळी भिजल्या पाहिजेत। डाळी भिजून 9 तास झालेले, तर आपण यातलं सगळं पाणी आता काढून टाकूया। आपण डाळीमधलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे। 6 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, 10 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे आणि हिंग आपल्याला चिमूटभर लागणार आहे। हे आपण मिक्सरमधून वाटून काढणार आहोत, पण याच्यात अजिबात पाणी घालायचं नाही आहे। डाळ आपण इथे वाटून घेतलेली आहे। त्यात आपण चिमूटभर हळद टाकणार आहोत, चवीला मीठ घालणार आहोत आणि हे चांगलं आपण ढवळून घेणार आहोत। हे चांगलं ढवळून झालंय, तर आता आपण याचे सांडगे पाडायला घेऊया। सांडगे पाडण्याआधी आपण हाताला थोडंसं पाणी लावून घेऊया आणि हे पीठ थोडं थोडं घ्यायचंय आणि अंगठ्याने छोटे छोटे गोळे टाकायचे आपल्याला, कारण हे शिजताना नंतर फुलतात ना, त्याच्यासाठी आपण छोटे गोळे करणार आहोत। आणि छोट्या गोळ्यांमुळे ते 2 दिवसात सुकतात, नाहीतर त्याला जास्त दिवस लागतात सुकायला। आता आपण हे कडक उन्हात सुकत घालूया। चांगले वाळवायचे ते। आपण हे कडक उन्हात 2 दिवस ठेवले आहेत आणि हे असे हलवून बघायचे। हे जर डिशमधून हे असे सुटले ना की समजायचे पूर्णपणे हे सुकले, आणि असं दाबून बघायचं म्हणजे याचा एक सुरा होतो। हे चांगले सुकलेले आहेत। आता ह्याची भाजी करायला हरकत नाही। आपले सांडगे तयार झाले। या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं अम्माज रेसिपीजला सबस्क्राईब करायला विसरू नका।